पुरुष मंडळी नसतील, बायकाच असतील, तर त्या शेतकऱ्याची शेती संपूनच गेलेली आहे. आता तुमच्या माहितीकरता सांगतो, मध्ये एक त्याने असा लाईट आम्हाला दिली होती, आता दिली आहे रात्रपाळीला. ती 9 वाजता येते, पहाटे 3ला जाते. ह्यांच्या बाण जर दारं धरली होती का या टायमिंगमध्ये. ह्या MSCB शरद या ठिकाणी असणारे अजित पवार आणि उद्धव ठाकरे यांनी आमच्याबरोबर दारं धराने यावं. सगळी सोय आम्ही त्यांची करतो. आणि येताना त्यांनी MSCBचे अधिकारी, गब्बू अधिकारी घेऊन यावेत. ही काय पोरं आपल्यात नाही ती, पण जी गब्बू अधिकाऱ्यांनी इशित बसलेली, त्याला ही म्हणावं दारं धर म्हणावं आमच्यातली. तुला 350 रुपये हजेरी आहे, 1000 रुपये हजेरी देते, एक रातभर दार धरून जातो, भाकरी पण घालतो. मला लाजा वाटत नाही तेव्हा. 24 तास असणार या ठिकाणी. मला एक सांगा साहेब, हे एकूण वीज उत्पादन होते त्याचे किती टक्के असणार वीज शेतकऱ्याला दिली जाते? ती बी अशा पद्धतीने तुकडं तुकडं करून दिली जाते. काय आम सांगा, एकदा माझी जर मका जळली तर एक सरमाड आणून ह्यांच्या डिपोवर रचवा. एकदा मका जळल्यावर काय उपयोग? एक पाणी चुकलं तर शेती भ्रष्ट होते. शेतकऱ्याला पर्याय नाही हो. पाणी हे शेतकऱ्याला वेळेवर दिलं पाहिजे. ह्या सगळ्याला आम्ही आता एक लोकशाही मार्गाने आम्ही आलोय की बाबा आम्हाला वीज दिवसा द्या, चांगल्या दाबानं द्या, उदबत्ती बरी, असं बल लागतं. नक्कीच. तर या ठिकाणी शेतकरी आक्रमक झालेला आहे. हा मोर्चा दिवसा लाईट सुरू केल्याशिवाय आणि वीज तोडणी कट करणं बंद केल्याशिवाय थांबणार नाही. आणि इथं ज्येष्ठ शेतकरी जे आहेत शिंदे यांनी थेट आवाहन केले की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आमच्या इथं रात्री पाणी देण्यासाठी यावं, आम्ही त्यांना 1000 रुपये हजेरी द्यायला तयार आहोत. शुभम. ठीक आहे, तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. शेतकऱ्यांची आर्त हाक सरकारकडे हीच आहे की दिवसा वीज द्यावी, जेणेकरून रात्रीच्या वीज देण्यामध्ये शेताला पाणी देण्यात अडचणी निर्माण येणार नाही आणि शेतकऱ्यांच्या जीवाचा प्रश्न उद्भवणार नाही. तुर्तास वेळ झाली तेच थांबण्याची. नमस्कार.